माझा पूजाताईंना ठोक प्रश्न आणि ठोक सवाल असन. तुम्ही सुद्धा या गोष्टीमध्ये गेले 1-2 वर्षापासून आहात, तर तुम्हाला तैवान जॉईंट किंग आणि 4G बुलेट यामध्ये काय फरक वाटला? मला तर नाही अनुभव आला. भरपूर शेतकरी मित्रांचे कॉल, सर तैवान जॉईंट किंगचं पुढे काय झालंय, तुमचा लागवडीचा व्हिडिओ आम्ही बघितलाय, नेक्स्ट व्हिडिओ का नाही टाकला. 1.5 वर्ष उलटून गेलेलं आहे आणि जे मी तैवान जॉईंट किंग लावलेलं आहे आणि जे माझ्याकडे 4G बुलेट आहे यामध्ये काही गोष्टीचा फरक आढळून आलेला नाहीये. यात आम्ही तुमची फसवणूक नाही केली. आम्ही ज्या शेतकरी बंधूंना तैवान जॉईंट किंग दिलंय तर त्यांना आम्ही ही गोष्ट स्पष्टपणे सांगून दिली आहे की 4G बुलेट सुपर नेपियर आणि तैवान जॉईंट किंग यात अजिबातही फरक नाही. 4G बुलेट आणि तैवान जॉईंट किंग याचं मला एकदम साम्य दिसू लागलं. शक्तिमान मालिका होती, शक्तिमान तोच होता आणि गंगाधर पण तोच होता. रूप बदलून कुठेतरी तिथे हजर व्हायचं ही अशी गोष्ट मला वैयक्तिक वाटते, कोणाला काय वाटत असेल हे मला माहित नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, यश गोट फार्म अँड सीड्स या युट्यूब चॅनल मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेहमी चाऱ्याविषयी शेतीविषयी व्हिडिओ बनवत असतो आणि आत्ताच मी गेले 15 दिवस थायलंड दौऱ्यावरती होतो आणि थायलंड वरून घरी पोहोचताच, म्हणजे पोहोचण्याच्या अगोदरच मला व्हॉट्सअपवर मेसेज पडलेले होते की दादा तुम्ही कधी येणार, तुम्ही कुठं आहेत, काय आहेत. रेंजवरती आल्याच्या नंतर मी बघितलं आणि कॉल बॅक केला मी ताईंना, तर ते म्हणे तुम्ही कुठं या, मी तुम्हाला भेटण्यासाठी येणार आहोत. तर जसं मी आलो त्याच दिवशी त्यांचा प्लॅन होता, पण मी त्यांना म्हणलं मी खूप थोडंसं दमलेलो आहे, आजचे दिवस मी आराम करतो, तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्ही या. तर खूप काळजीने आतुरतीने माझी वाट बघत होते की कधी थायलंडवरून येतील आणि कधी आम्ही यांना भेटायला जाऊ. असे माझी लाडाची बहीण मी म्हणेन खरंच खूप मन प्रसन्न होते. असे पॉझिटिव्हिटी विचाराचे लोक जेव्हा मिळतात, गाडीचाही संबंध नसणारे 150 किलोमीटर अंतरावरती राहतात, मी इकडे राहतात आणि घडीभर मी सुद्धा वेगवेगळ्या नेपेर गवताचा तुमच्या भाषेमध्ये बिझनेस करत असन, प्रयोग करत असन माझ्या भाषेमध्ये मी. आणि ताई पण नेपेर गवताविषयी अनेक व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करत असतात आणि ज्याही गरजू शेतकऱ्यांना भारतभरातील हे बियाणं पाहिजे असं ते बियाणं पुरवण्याचं काम करत असतात. खूप मला मनाला बरे वाटले तुम्ही मला इतक्या लांबवर आतुरतेने भेटण्यासाठी आलेले आहे. त्यामुळे तुमचं आमच्या चॅनलमध्ये खरंच खूप लाख लाख शुभेच्छा देऊन मी स्वागत करतो. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, इथं आल्याच्या नंतर मला एक थोडस असं जाणवून आलं का तैवान जॉईंट किंग, आता हा किंग कोणी काढला असन काय असन मला माहिती नाहीये. मी सुद्धा तैवान जॉईंट किंगच्या थोड्याशा कांड्या बाहेरून बोलून त्या माझ्या शेतामध्ये मी लावल्या होत्या, तर तुम्ही तो पण व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलला जाऊन बघू शकता. तब्बल त्या गोष्टीला 1-1.5 वर्ष, 1.5 वर्षाचा कालावधी उलटून गेलाय आणि भरपूर शेतकरी मित्रांचे कॉल, सर तैवान जॉईंट किंगचं पुढे काय झालंय, तुमचा लागवडीचा व्हिडिओ आम्ही बघितलाय, नेक्स्ट व्हिडिओ का नाही टाकला. खरोखर शेतकरी मित्रांनो, मला वेगळ्या पद्धतीत प्रयोग करायची सवय आहे. एखादी गोष्ट जर मी ती शेतामध्ये जर केली तर त्या गोष्टीचा परिपूर्ण एक अभ्यास जो आपण करतो, ती गोष्ट जर मला आवडली, ती गोष्ट जर खरोखरच वेगळी असली तरच मी तुम्हाला सांगू इच्छितो. पण पहिल्यापासून खरंच ते तैवान जॉईंट किंग हे लागवडीचा व्हिडिओ केला, त्याच्यानंतर 4G बुलेट आणि तैवान जॉईंट किंग याचं मला एकदम साम्य दिसू लागलं. बरोबर आहे. त्यामुळे मला त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला इंटरेस्टच येत नव्हता आणि आज तब्बल 1-1.5 वर्ष उलटून गेलेलं आहे आणि जे मी तैवान जॉईंट किंग लावलेलं आहे आणि जे माझ्याकडे 4G बुलेट आहे यामध्ये तीळ मात्र ही कुठल्याही गोष्टीचा फरक आढळून आलेला नाहीये हे मला माहितीये. ही मी साऱ्या जगाला ओरडून सांगतोय आणि सांगणार पण आहे. आणि तरी पण तैवान जॉईंट किंगच्या कांड्या जर कोणा लागत असत्या तरी ते पण आमच्याकडून भेटते, कारण की भरपूर शेतकऱ्यांना सांगून सुद्धा समजत नाही आम्हाला फरक. ते म्हणतात नाही आहे फरक, पण आमच्या प्रॅक्टिकल अनुभवातून ते आतापर्यंत कुठलंही निदर्शनात मला आलेलं नाही. जसं की शक्तिमान मालिका होती, शक्तिमान तोच होता आणि गंगाधर पण तोच होता. रूप बदलून कुठेतरी तिथे हजर व्हायचं ही अशी गोष्ट मला वैयक्तिक वाटते, कोणाला काय वाटत असेल हे मला माहित नाही. कारण की माझं जी सत्य आहे मी ते सत्यच तुम्हाला छाती ठोकून सांगणार आहे. जसं का रेड नेपेरचं सुद्धा झालं की मी पहिल्यापासून तोंड वाजून वाजून सांगत होतो का त्याला काटे हे त्याच्यामध्ये हात गेल्यावर काटे लागतात, काटे चोचतात वगैरे वगैरे. त्यावेळेस सुद्धा बहुतांश शेतकऱ्यांनी मला वेड्यात काढण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांच्याकडे ते नवं होतं, त्याच्यातून मी गेलेलो होतो 1 वर्ष,
त्यामुळे मी सांगत होतो, पण शेतकरी नवीन होते, शेतकरी सुद्धा असे म्हणायचे की याला काटे नाही, हे काय नाही, कारण की पानकळ्याच्या दिवसामध्ये कुठल्याही नेपेर गवताला काटा आढळून दिसून येत नाही कमी उंचीमध्ये, आणि पाण्याचा ओलावा असल्यामुळे. आणि प्रत्येक सीझन नुसार मी तुम्हाला प्रत्येक वेगवेगळं याचं नॅचरल रूप मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. त्याच अनुषंगाने माझा ताईंना ठोक प्रश्न आणि ठोक सवाल असन, तुम्ही सुद्धा या गोष्टीमध्ये गेले एक दोन वर्षापासून आहात, तर तुम्हाला ताईवान जॉईंट किंग आणि 4G बुलेट यामध्ये काय फरक वाटला? मला तर नाही अनुभव आला, तुम्हाला जर वाटला असेल तर तुम्ही स्पष्टपणे. मी पण भरपूर शेतकरी बंधूंना सांगितलं, त्यावरती मी एक स्पेशल व्हिडिओ पण बनवला की मातीमध्ये जर फरक झाला, कारण मी स्वतः अनुभव घेतला. माझा पण 4G बुलेट आणि ताईवान जॉईंट किंगचा जो प्लॉट आहे तो शेजारी आहे, त्या कांदा बघितल्यानंतरच एकतर मला असं वाटलं होतं की यात काही फरक नाहीये, पण असू शकतो, कारण ज्या शेतकरी बंधू कॉल करायचे त्यांची उत्सुकता असायची की नाही ते वेगळे, तर म्हटलं असू पण शकतं. मग आम्ही त्याच्यावरती जवळजवळ 6 महिने बघितलं त्याची वाढ झाली कापणी, तर मला तरी 4G बुलेट सुपर नेपियर आणि ताईवान जॉईंट किंग याच्यामध्ये अजिबातच फरक आढळला, म्हणजे काढी मात्रही फरक नाही. शेतकऱ्यांना तो फरक आढळून येतो हे सुद्धा मी उलट बोलेन का, कारण की शेतकऱ्यांची ती पहिली लागवड असती आणि पहिल्या लागवडीला त्याची स्टीक ही जाड होते, आणि त्यातच तुम्ही थोडस अंतर डिवायडेशन करा, तुम्ही 4x4 वर लावा, 3x3 वर लावा, तुम्हाला त्याची कांदी उसावाने दिसन, एकदम जाड दिसन, आणि थोडस फर्स्ट टाइमला रूप वेगळंच दिसन. हो, हिरवत आणि मातीमध्ये जरी लागवडीचा फरक झाला, काहींची मुरवाट असते, काहींची काळवट असते, तर हे जे पान आहे हे त्यांना काही ना एकदम गडद हिरवं दिसतं, तर काही ना एकदम हे जे कवळं हिरवं दिसते आपल्याला सेंट, तर अशा पद्धतीने, तर काहींचं म्हणणं आहे त्यांना ताईवान जॉईंट किंग एकदम हिरवं आहे. तर मी त्याच्यावरती पण एक व्हिडिओ टाकलेला होता की 4G बुलेटला कशी वेगवेगळी नाव आहेत, कोणी 4G बुलेट म्हणतं, कोणी बुलेट नेपियर म्हणतं, कोणी सुपर नेपियर म्हणतं, तर कोणी त्याला ताईवान म्हणून ओळखतं. तर मी पण ताईवानचा हाच व्हिडिओ टाकलेला आहे की दोन्ही मध्ये अजिबातच फरक नाहीये. ही गोष्टी आज हा व्हिडिओ बनवतोय, तर हा व्हिडिओ बनवण्यासाठी तब्बल मला 1.5 वर्षाचा कालावधी उलटून गेलेला आहे. 1.5 वर्ष मला शेतकरी मित्रांनो थांबावं लागलेलं आहे सत्यता तुमच्यापर्यंत आणायसाठी, कारण की त्याच वेळेस मी जर सांगतोय लगेच तर ह्याचा अनुभव मी पण घेऊ शकत नाही, कारण की मला सुद्धा खरोखर जोपासून बघायचं होतं. मी सुद्धा सगळे प्रयोग करून बघितले, दोन्ही पण डिस्टन्सवर वेगवेगळं लावून बघितलं, मला काय करायचं असेल मी ते करून बघितलेलं आहे, आणि आज मी तुम्हाला छाती ठोकून सांगत आहे ताईवान जॉईंट किंग आणि 4G बुलेट हे दोन्ही सख्खे भाऊ भाऊ आहे, आणि ते एकच रक्ताचं नातं आहे, ते दोन्ही एकच आहे हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवतो. आणि हीच आपली खासियत असती, जे खरं बोलायचं जी सत्यता आहे ती सत्यताच शेतकरी मित्रांनो मी तुमच्या समोर घेऊन येणार आहे, आणि भविष्यातही माझ्याकडून जे नवनवीन प्रयोग होणार आहे ते प्रयोग सुद्धा माझे थोडासा त्याग, थोडासा कष्ट, थोडीशी मेहनत आणि थोडासा वेळ गेल्यानंतरच तुम्हाला समजून येणार आहे. त्याच्यामुळे आमच्याकडे दम आहे, आम्ही थोडासा दमाचे राजा आहोत, पण रिझल्ट हा 100% खरोखरच आहे. तर अजून काय सांगू इच्छिताल? तर म्हणजे आता भरपूर शेतकरी बंधू म्हणतील, पण मग तुमच्याकडे तुम्ही म्हणतात ताईवान आणि सुपर नेपियर एकच आहे, तर तुम्ही ताईवान दिलं कसं? तर शेतकरी बंधूंनो, यात आम्ही तुमची फसवणूक नाही केली आहे. आम्ही ज्या शेतकरी बंधूंना ताईवान जॉईंट किंग दिलंय, तर त्यांना आम्ही ही गोष्ट स्पष्टपणे सांगून दिली आहे की 4G बुलेट सुपर नेपियर आणि ताईवान जॉईंट किंग यात अजिबातही फरक नाही, ते दिसायला सेम आहेत. पण ज्या शेतकरी बंधूंनी ते घेतलंय लावलंय, तर त्यांचं म्हणणं होतं की नाही नाही त्याच्यामध्ये प्रोटीन जास्त आहे सुपर नेपियर पेक्षा, आम्हाला अनुभव आहे, तुम्ही आमच्या याच्यावरती द्या. तर आम्ही शेतकरी बंधू ही गोष्ट सांगून आणि नंतरच आम्ही त्यांना ताईवान जॉईंट किंगचं बेन जे आहे ते दिलेलं आहे. महत्वाचा उद्देश शेतकरी मित्रांनो स्वतः स्वतःचा तोटा कोणी करून घेत नाहीये, कारण 4G बुलेटची कांडी मी विकतो 2 रुपयाला आणि ताईवानची विकतो 3 रुपयाला, मग माझा 1 रुपया नुकसान मी का करून घेऊ? पण शेतकरी मित्रांनो नाही बुद्धीला पटत काही गोष्टी. आजही 4G बुलेटची ऑर्डर जर आली तर 2 रुपयाला कांडी, कारण की माझे प्लॉट जर संपले तर मी डायरेक्ट सांगणार माझे प्लॉट संपलेले आहे, आणि माझ्या आणि ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी दिल्या जातात. तुम्हाला ताप जर आली ना, डॉक्टर तुम्हाला तापीच देणार, तुमचं डोकं बरं व्हायचं इंजेक्शन नाही देणार. त्याप्रमाणे शेतकरी मित्रांनो सत्यतेच्या मार्गाने आम्ही चालू आहे, आणि सत्यतेच्या मार्गानेच भविष्यात चालणार आहोत, कारण की खोटं नाही करायचं, जे असेल ते सत्यच करायचं. तुम्ही माझा पूर्व इतिहास तपासून बघा, ताईवान जॉईंट किंगचा 2 व्हिडिओ असतील 1.5 वर्षापूर्वीचा, आणि त्याच्यानंतर जे 2 मोठाले होते जे मला फरक आढळून आले ते त्याच्यानंतर मी खूप बारकावे याच्यातून काढलेले आहेत, मला कुठलंही साम्य दिसून आलेलं नाहीये. त्याच्यामुळे आमच्याकडं ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी भविष्यात पण सांगण्यात तुम्हाला येतील.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीत शेतीविषयी चाऱ्याविषयी मी वेगवेगळ्या विषयावरती प्रॅक्टिकल व्हिडिओ बनवत असतो. आणि आज तृप्तीताई 150 किलोमीटर वरून खास मला भेटण्यासाठी थायलंड रिटर्न आता मी म्हणेन थायलंड रिटर्न झालंय म्हणून भेटण्यासाठी आपल्या शेतकऱ्यांच्या प्रजातीमध्ये आपण म्हणूया, आपण शेतकऱ्यांची एक प्रजाती आपली म्हणूया, त्यामध्ये थायलंड रिटर्न शेतकरी दादा पहिलेच आहेत. आणि खास ते पण तब्बल 15 दिवस 4 दिवस असं वाटलं होतं मला की मी पळून येईन, पण ते काय आपलं बाहेरचं राज्य नव्हतं, पळून यायला अक्षरशः इंटरनेट नाही, इंग्लिश बोलता येत नाही, ती दल्ल लोकांना इंग्लिश येत नाही, इतरत्र कुठं आपण येड्या हिंदू शकत नाही, कारण की खूप वेगळा देश आहे. खायचे वांदे नुसतं चिकन भात खाऊन 15 दिवस काढले, खूप कष्ट करून तिथून पण वेगवेगळे बियाणे घेऊन आलेलो आहे. त्याचं पण लवकरात लवकर प्रात्यक्षित प्रॅक्टिकल करून त्याचं काय आहे काय नाही, ते मुंबासा आसन काय आसन वेगवेगळे घास हे पण आपल्या भारतामध्ये नवीन बियाण्याची उत्पत्ती थोड्याच दिवसामध्ये होणार आहे. पुन्हा एकदा आपल्या यश गोट फार्म अँड सीड्स या युट्यूब चॅनल मध्ये मी तृप्तीताईचं परत एकदा स्वागत करतो. आणि आम्हाला भेट दिली त्याबद्दल मी तुमचा शतकशः ऋणी राहील या शब्दात मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमची रजा घेतो आणि लवकरच लवकर असे नाविन्यपूर्ण व्हिडिओ घेऊन जसा जसा टाइम मिळेल त्या टाइमानुसार मी व्हिडिओ बनवतच असतो, कारण की मला व्हिडिओ बनवायला थोडासा वेळ लागतो, कारण की ते प्रॅक्टिकल मला तपासावं लागतंय बघावं लागतंय. जर व्हिडिओ बनवायचा म्हणलं हे असं तसं 5 रुपये 2 रुपये हिरे गारण लय भारीन दूध वाढतंय, आज घालान उद्या पॅटर्न डिग्रीन एवढं दुधन, असं मी व्हिडिओ माझे व्हिडिओ नसतात शेतकरी मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर भेटूया, तोपर्यंत आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून काय होईल येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघण्यास मिळतील. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.